मुखर्जी नदी त्या नदीनं मारली मिठी मला त्या नदीनं मारली मिठी त्या नदीनं मारली मिठी मला त्या नदीनं मारली मुखर्जी नदी त्या नदीनं मारली मिठी मला त्या नदीनं मारली मिठी त्या नदीनं मारली मिठी मला त्या नदीनं मारली। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर। त्या चॅनलचं नाव निदान क्रिएशन। तर आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे, जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा। चॅनलवर नवीन असाल लवकरात लवकर सबस्क्राइब करा। व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणारे बीट मार्क्स हे कीपॅड आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला पण इमोजी पावडर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला बीटमार्क इम्पोर्ट नसेल करता येत तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे बीटमार्क नाव दिसेल, त्याच्या खाली लिंक आहे, त्यावर टॅप करून आपला टेलिग्राम चॅनल ओपन होईल। नंतर आपण तिथे बीटमार्क लिंक दिलेले आहे, त्यावर टॅप करून अलाइट मोशनवर क्लिक करून डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। अशाच प्रकारे कीपॅड इम्पोर्ट करून घ्या।